मच्छी है तंबूस सिद्धांत बरं होई होय रे सेट यार मागेले कसले सेट इकडे कामात आल रे खंय रे काणकोण रे IT कंपनी कसलं लागला पळय तू आता झाला शनिवार येताकच मिळप रे हांव कळलो की नी तुझी पळय मरे काम आता घुसला करा सगळ्यात करा बेजार ना चल हा येऊ तर टाइम जाते आता आमगी पळय रे काम पळय रे चाल रे अक्षय चाल रे कॉल कर आमका हय चाल रे येऊ टाइम जाते आता बरे गण रे हो बरो कंपनी लागलो मरे हा बेस्ट नशीब ते गेला आता नशीब किती मारुती दळा सध्या तेल घालताल तो शनिवार म्हणल्या अरे IT कंपनी माहिती आहे टॅबलेट्स आहेत ते गुळी तयार आहेत रे कसली गोळी रे कोरोना गुळी तयार करतात वयची लोक उगीत बोम हा सध्याच सगळं ओळखीत तू गेले थिंग हांव टेन्शन ना हेका म्हाका आई बोम मारतला हांव फाल्याच्यान भाऊ मुंची माडा आळे करपाचे राव रे बाबा राव दुसऱ्याला बी आळी करची हांव दाखव येता अरे बाबा तू खो पळयता आहे म्हाडा आळी बरटून कर मरे अरे बरटून कर रे आळी हे जागी दुसरी संत मागीर कसम खुदा की पैसा बहुत है पारिवाळाला फोन मरे मागेलो हॅलो जानू हय गो ना कामार आशिल्लो ना गो साहेबान 25 प्रोजेक्ट दिलात ना एकच प्रोजेक्टार काम करते अजून हय जातले सांजे बरं हय गो अगड वच पडटा पळयत न्ही ते पावस ना सांजेर पळयता बग्गेला मेळटा जालें हांव बी लव यू गो बाय अमा हांव तो कोण तू म्हाडा आळी पळय रे अरे अक्षय तुझा तो फ्रेंड रे तो दाढीवाल रे अरे ते लांबेल रे हो सिद्धांत बरोबर म्हाडा कोला मरे हा होय रा काट व्हिडिओ वाटा श्यामूर्ती दिपावळे करा पावळे शिवर मार तू सकाळी येऊच पडटले मेल्ल्या हो अक्षय तो खबर ना बरे नाव घेतली रे मरे बाय व्हडले कांड बाय व्हडलो व्हिडिओ मेळ बघा कसलो आणि सिद्धांताला व्हडलो पडे कंपनी अजून कंपनी केलो निधी नोडतो कंपनी वर हे गेले येऊ तो पुढे आता कशी घेत पडे आम्ही सकाळ पुढे आई भाऊ माल गेली बरे ड्रेस घालून फिरता घरा येत किती येलो स्टाईल पुढे मरे सगळे इकडे बरं आज इकडे अरे जबरदस्त यार अक्षय पावर पावर किती म्हणतो 25 टेंडर दिले मका 15 केला आहे 10-7 सॉलिड हा? काळ्या मध्ये
फुल एसी रे हे. हाय थंडी कित म्हण तू असेच जाऊ लागेल हा मागीर थोडी खिडकी ओपन कर थोडे एसी वर भायर सोडलो आमको रे कामा बी अरे तू आणि जाय आमगे वाड्यावर लोक आम्ही हेल्प करतला आणि कितें चूड चूड असत चूड इथं म्हणतो एका फाटी एक नगली जेवण बिवण सगळं बरं पॉवरफुल यार जेवण आणि कितें सिद्धांत आहे काय रे? जेवण कसलं रे तो? अशें आम लागले काम कित म्हणत रे आम ट्रेनिंग घालता ट्रेनिंग स्टार्ट आले खय रे तो अंडरग्राउंड एक ऑफिसर असा आयटी आहे रे आयटी कित म्हणत रे अरे बाप रे Video तुम्ही सांगते आयटी तुम्ही. आम्ही आयटी मरे मागीर अंडर ट्रेनिंग आम गेले ऑनलाईन ट्रेनिंग कर व्हिडिओ पळे मरे व्हिडिओ पळे चलत हा तुमगेल बी होय. मेरे तो एल लग गए मेरे तो एल लग गए